Welcome friends. Today in this video we are continuing the second part of our My English course book standard 10. In our previous part we have seen the meaning of the poem The Twins. Here in this video we have to continue the remaining part of the poem, that is English workshop. Let's see what is given for the workshop here. See, rewrite putting the mistakes in the speaker's life in their proper order. In this activity we have to rewrite the mistakes happened in the poem with the poet, and we have to arrange them in their proper order. There are some sentences given below. Those are from A to F. We have to read the poem, we have to listen the poem, and we have to match their proper sequence here. I am not explaining the proper sentences here, but I will tell you that sequence in a proper order. And so then proper sequence is like this. The first sentence should be D, after that E, A, C, B, F. This is the proper sequence happened with the poet in its life. So we have to write all the sentences, complete sentences, after the alphabet. We have to write alphabets and after that the sentence in correct order. Okay, let's see the next activity, that is second activity. Okay friends, let's see the second activity. Complete the wave diagram. This wave diagram is given for your thinking, and here the topic is very simple for us to write. What is the topic? Poet uses humor too. But my first question is, why do we listen humor? Answers are in your mind. Our tendency should be changed. Our mood should be changed. We should get entertained. We should get happiness. We should be happy. We should be glad. We should be away from the boredom situation. So in this activity, we have to write here whatever we to create it. So we have to complete this activity by using some points. Why poet uses humor to? Kashasati kela asel poem ne he humor create. Kashasati to create. Every time we have to write to create. Every time we have to write to create. To create. To create happiness. To create, to create interest in learning or listening. To create, why to create? To create stress-free atmosphere. To create fun, to create laughter, to create happiness, to create interest in teaching, learning or listening, to create stress-free atmosphere, to create what is interest. Is it written? Yes, it is written. It is for our mood. Or to reduce the boredom situation. Sometimes we become very bored. So at that time we have to listen some. Sometimes we have to change our mood. So we have to listen humor whenever we became boredom, whenever we are sad, we are unhappy. This type of activity will create you an interest in your mood, to change your mood. That will reduce your boredom. This is the main motto of the activity, to think over it. Okay, next activity, that is B activity. In the same third activity, sorry, it is the third activity.
it was third activity and we have to come to the second activity now. Pick out four situations in the lives of the twins. या ट्विन्स ट्विन्सच्या जीवनातील काही प्रसंग सिच्युएशन्स म्हणजे घटना विच आर टू ऍबसर्ड की ज्या आपल्याला ऐकायला अतिशय ऍबसर्ड वाटतात अँड सेन्सलेस टू बिलीव आणि त्यावर आपण विश्वास पण ठेवू शकत नाही अशा चार सिच्युएशन्स कोणत्या आहेत आपण गेस करू शकतो की खरंच आंघोळ करताना मुलांचे अदलाबदल होऊन जाईल का किंवा ज्या लग्नाचा प्रसंग आहे आणि त्या लग्नाच्या प्रसंगी एकमेकांच्या वधूंची अदलाबदल होऊन जाईल का म्हणजे मॅरेज सिच्युएशन क्रिसेंट सिच्युएशन म्हणजे नामकरण त्यांचं जेव्हा नाव ठेवलं जात होतं तो प्रसंग आहे किंवा त्यांची आंघोळ करतानाची सिच्युएशन आहे किंवा त्यांना त्यांच्या मृत्यूनंतर नेमकं कोण मेलं आणि कोणाला पुरलं गेलं या ज्या सर्व घटना आहेत या सर्व आपल्याला सेन्सलेस वाटतात या ठिकाणी ते आपण ऍबसर्ड थिंग म्हणून करू शकतो म्हणून त्यांचे पॉइंट्स आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे मॅरेज सेकंड क्रिसेंट थर्ड इज वॉशिंग अँड द लास्ट वन इज बरीड बरीड म्हणजेच जे मृत्यू झाल्यानंतर त्यांना दफन केलं गेलं ही सिच्युएशन सुद्धा अशाच प्रकारची होती लेट्स टर्न टू द नेक्स्ट ऍक्टिव्हिटी फोर्थ तर वळूया चौथ्या ऍक्टिव्हिटीकडे चौथी ऍक्टिव्हिटी बघा पिक आउट लाईन्स दॅट कंटेन इट इज अ पॉइंट ऑफ फिगर ऑफ स्पीच प्रत्येक पोयम मध्ये कुठल्या तरी एका फिगर ऑफ स्पीचचा समावेश असतो असाच या ठिकाणी आपल्याला काही फिगर ऑफ स्पीच या पोयम मध्ये आलेले आहेत पहिली अलिटरेशन अलिटरेशनला मराठीमध्ये अनुप्रास अलंकार असं म्हणतात जेव्हा शब्दांच्या कवितेतील ओळीमध्ये जेव्हा एखाद्या शब्दांची अध्याक्षर म्हणजे पहिली अक्षर समान असतात अशा वेळेस अनुप्रास अलंकार होत असतो मग अशा वेळेला अनुप्रास अलंकार होणाऱ्या ओळी कोणत्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत तर अलिटरेशन हा जो अलंकार आहे हा आपल्याला आपल्या पोयमच्या कोणत्या ओळीत दिसतोय बघा ओळ क्रमांक पहिली बघा इन फॉर्म अँड फीचर यामध्ये एफ एफ अक्षर फेस फॉर्म फीचर अँड फेस हे तीन शब्द या तीन शब्दांमध्ये एफ हे अक्षर रिपीट झालेलं आहे तर त्या ठिकाणी तो अनुप्रास अलंकार म्हणजे अलिटरेशनचं उदाहरण आहे दुसरं बघा एज वी वेअर बीइंग वॉश्ड बाय नर्स हे उदाहरण आपल्याला दिसतंय अकराव्या ओळीमध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला वी वेअर वॉश्ड या तिघ शब्दामध्ये डब्ल्यू हे अक्षर पुन्हा पुन्हा येताना दिसतंय हे सुद्धा अलिटरेशन अलंकाराचं उदाहरण आहे आपण या ठिकाणी बघू शकतो अजून एक अलिटरेशनचं उदाहरण दिसतंय त्याच ओळीवर त्याच पेजवर बघा 23 नंबरची ओळ आहे व्हॉट वुड यू डू इफ यू वेअर मी तर या ओळीमध्ये व्हॉट वुड आणि वेअर या तिघ शब्दांची सुरुवात ही डब्ल्यू अक्षराने झालेली आहे म्हणून हा अनुप्रास अलंकार आहे आपल्याला लक्षात येतं म्हणून अनुप्रास अलंकार अलिटरेशन हा अनुप्रास अलंकार असून लाईन नंबर 1, 11 आणि 23 ही तीन ओळीमधला हा अनुप्रास अलंकार आपल्याला ओळखता यायला पाहिजे किंवा लक्षात असला पाहिजे दुसरा आहे पण पीयूएन हा एक नवीन प्रकारचा अलंकार आहे ज्या अलंकारामध्ये एकाच शब्दाने ज्या वेळेला एकाच शब्दाने म्हणजे ओळीमध्ये असे काही शब्द असतात की जे शब्द आलेले असतात की ज्यांचे दोन अर्थ असतात द्विअर्थी शब्द आलेले असतात मग असे कोणते याला मराठीमध्ये श्लेष म्हणतात तर त्यामध्ये तो अगदी वापर केलेला असतो त्यांचा तर त्यामध्ये अवर क्लोज रिझेम्बलन्स टर्न द टाईड या ठिकाणी जो टाईड शब्द आहे हा द्विअर्थी असतो ही ओळ क्रमांक आहे बघा 6 आणि 25व्या ओळीमध्ये सुद्धा आहे इट रीच्ड अ फिअरफुल पीच पीच आणि टाईड ह्या दोन शब्दांचा जर आपण पाहिलं तर त्याचा द्विअर्थी तयार होतो म्हणून हा पण प्रकारचा अलंकार आपल्याला या ठिकाणी दिसतो तिसरा अलंकार आहे हायपरवली यामध्ये आपल्याला अतिशयोक्ती दाखवलेली असते म्हणजे एखादी गोष्ट अति वाढवून सांगितलेली असते ती वाढवून सांगितलेली गोष्ट जेव्हा जेव्हा आपल्या पोयममध्ये येते तर ती गोष्ट आपण बिलीव्ह करायला काय करतो नकार देतो वी कॅनॉट बिलीव्ह इट इझिली सो इट इज अनबिलिव्हेबल थिंग मग अशी गोष्ट ही अतिशयोक्ती अलंकाराचं उदाहरण होतं मग त्यामध्ये आपण बघूया ओळ नंबर 15 बघा माय ब्रदर जॉन गॉट क्रिसेंट मी अँड आय गॉट क्रिसेंट हिम तर माझ्या नाव माझ्या भावाला दिलं गेलं आणि माझ्या भावाचं नाव मला दिलं गेलं ही थोडीशी आपल्याला अतिशयोक्ती वाटते अँड व्हेन आय डाईड दुसरी ओळ अजून एक अशी आहे की ज्या ठिकाणी आपल्याला 32व्या ओळीमध्ये दिसत आहे की व्हेन
आय डाईड, जेव्हा माझा मृत्यू झाला तेव्हा काय झालं, पीपल आय बरीड. वेन आय डाईड द नेबर्स केम, आमचे सर्व नेबर्स रिलेटिव्ह सर्व आले अँड बुरीड जॉन ब्रदर जॉन. या ओळीमध्ये आपल्याला अतिशयोक्ती वाटते म्हणून आपण या अतिशयोक्ती अलंकाराचं ते उदाहरण समजू शकतो. पाचव्या ऍक्टिव्हिटीमध्ये बघा, पिक आउट फ्रॉम द पोयम सेट्स ऑफ वर्ड्स दॅट जनरली गो टुगेदर. काही वर्ड्स असे असतात की जे ग्रुपने येत असतात. आपल्याला फॉर एक्झाम्पल दिलं कीथ अँड कीन, हे एकामागे एक कुठेही एकामागे एक येणारे शब्द असतात. असे कोणते शब्द आहेत, फॉर्म अँड फीचर, क्लोज रिझेम्बलन्स, फेस अँड लीम, फिअरफुल पीच, डोमेस्टिक लाईफ, टर्न अ टाईड, ऍबसर्ड मिस्टेक्स, अशा प्रकारच्या सर्व शब्दांचं कलेक्शन आपल्याला या पाचव्या ऍक्टिव्हिटीमध्ये करायचं होतं. अशा पद्धतीने आपल्याला या पाच ऍक्टिव्हिटी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे वर्गपाठाच्या वहीमध्ये कॉपी करायच्या आहेत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वांनी हे सर्व वहीमध्ये आपल्या वर्गपाठाच्या वहीत उतरवायचं आहे. सहावी ऍक्टिव्हिटी बघा, राईट इन युअर नोटबुक द समरी ऑफ दिस पोयम इन अबाउट 15-20 लाईन्स इन युअर ओन वर्ड्स. ट्राय टू राईट, आपण काय करायचं, ही पूर्ण पोयम आपल्या शब्दामध्ये लिहून एकमेकांना शेअर करायची की मला या पोयम मध्ये असा अर्थ या ठिकाणी जमला. आपल्या साध्या शब्दामध्ये, पोएटिक शब्दात नाही यायला पाहिजे, ते आपल्या वर्ड्स मध्ये आपण लिहिलं पाहिजे. त्यानंतर सातवी ऍक्टिव्हिटी आहे, राईट अँड ऍप्रिसिएशन ऑफ द पोयम विथ रेफरन्स टू ऑल पॉइंट मेन्शन ऑन पेज नंबर 5. आपल्याला पेज नंबर 5 वर काही पॉइंट दिलेले आहेत, त्या पॉइंट्सवर आपल्याला या पोयमचं ऍप्रिसिएशन करायचंय. मग त्या पॉइंट्स मध्ये काही पॉइंट्स असे आहेत, पहिलं असेल टायटल, याला अर्धा मार्क असतो परीक्षेत, पोएट जो पोएट आहे त्याचं नाव लिहायचंय. त्यानंतर राईम स्कीम, त्या पोयमला कोणती राईम स्कीम आहे ते आपल्याला लिहायचंय. नंतर त्या पोयमचा थीम आणि फिगर ऑफ स्पीच, अशा पद्धतीने 5 पॉइंटवर आपल्याला त्याचं ऍप्रिसिएशन करायचं असणार आहे आणि ते ऍप्रिसिएशन आपण करायचं आहे. आता या ठिकाणी एक प्रश्न येतो की जो राईम स्कीम ऑफ द पोयम, तर या पोयमची राईम स्कीम बघा, पहिल्या स्टांजामध्ये सांगतो मी ए बी ए बी सी बी सॉरी सी डी सी डी, सिक्वेन्स लक्षात घ्या, ए बी ए बी सी डी सी डी ही राईम स्कीम आहे. कारण या राईम स्कीम मध्ये आपल्याला पहिल्या ओळीचा लिम शब्द हा दुसऱ्या ओळीच्या ब्रदरशी जुळत नाही, म्हणून आपण अल्फाबेटिकल प्रमाणे ए देतो. जर जुळत असेल तर तो ए कंटिन्यू करतो, नाही जुळत तर आपण पुढचा बी अक्षर देतो. पण ज्या वेळेला तिसरी ओळीचा शेवट हिम येतो तो लिमशी जुळतो, म्हणून ए नंतर पुन्हा तिसऱ्या ओळीसाठी ए आला. आता चौथ्या ओळीकडे बघा, अनदर, हा अनदरचा उच्चार मात्र हिम सारखा होत नाही पण तो ब्रदर सारखा होतो, म्हणून बी हे अक्षर आपण पुन्हा घेतलं. म्हणून ज्या पहिल्या चार ओळींचा सिक्वेन्स जो आहे तो असा आला पाहिजे ए बी ए बी. पुढे बघा, आता कीन, पाचव्या ओळीमध्ये आपल्याला कीन पीच ट्विन वीच यांचा जर सिक्वेन्स बघितला तर तो सुद्धा पहिल्या पाचव्या ओळीचा सिक्वेन्स सहाव्याला जुळत नाही, म्हणून आपण सी आणि पुढचं अक्षर दिलं डी. मात्र सातव्या ओळीचा शेवट ट्विन हा शब्द किनशी जुळतो म्हणून पुन्हा सी आलं, म्हणून आपल्याला तो सिक्वेन्स लिहिताना सी डी सी डी. अशा प्रकारे त्यांचा हा सिक्वेन्स आपल्याला त्या ठिकाणी ऍप्रिसिएशन ऑफ द पोयम या ठिकाणी राईम स्कीम या प्रकारामध्ये तो लिहायचा आहे. धन्यवाद.